भाग्यवान कुर्साची कुर्वेन निवाराम कामच्या देवा आमच्या दुश्मनातले बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याच्या नावी आमेन. सम्याच्या पडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्रत्म्यावर बेसली. नमांवर एक कृपेन भरले सुमे तुझे सुव्या असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आबले सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे नमान मरी एक कृपेन भरले सुमे तुझे सुव्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आणि देवासो पूत मुनीत चलो नमान मरी एक कृपेन भरले सुमे तुझे सुव्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर माग्या ये सम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर पुतान ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कुशवावे तो अनपणाचा आनंद आम्ही पाहू शकतो त्याच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागतो अस ख्रिस्त आमच्या सम्यामरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या बडव्या मुझ्या रखड्या दयेन मखा दिलाय मुझे मोत खुजवाडाय मखा रात आणि सलय आमेन. श्रेष्ठ भडव्या सामी गेली आमच्या जुजा दमका संभाळ नवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडियम कमका थारदी तुम्ही देवदंगा फरमाव देऊन परंतु मागता की तो ये सरगा वैल्या फौजींच्या विबाडून संसारात विस्तारलेला सैताना आणि त्याच्या हेरा खोट्यात देवाच्या पदवी रंकडा लुटून गेला शासनासो विषय दितांका सत मानतान देवाक सर्व पदवीदार बापा सर्गा आणि प्रथमेच्या रचनारात जेजू ख्रिस्ताक जे क्लेस्ताक आमच्या सम्या कार मरियता जन्मलो कांतने सडलो तोमेलो अंतकाली केपिलो मेल्यामध्ये देवलो सोय सबेला बंदलो सर्व पदवीदार देव पचावजा बसला तेंतान जीवांचे आणि मेल्यांचे मुसबे करून पैतलो पंता पवित्र कोई सबे तसे मुक्सने पुढीचे जीवन पण आणि ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमकयो तुझे कुशी जशी सरकार जाता तशी संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवा शास्त्री आंबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या तुझे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवा शास्त्री आंबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापा आणि पुता आणि पवित्रत्म्या एक घडी बोजत झाला आमच्या सगळे माईकान म्यूट करूया सांगता मिळून बरोबर आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, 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 hallelujah. Mic unmute. या स्वाम्याचे दैविक सकत आज या घडी देवाने आधी या समोरच्या दिवसा तुमचे दैविक सकत हर एकला अनुभव जाऊ दे, हर एकला अनुभव जाऊ दे. तुम्हाला बळवंत या देवाची आज या मागणी तुमचे देवाने आधी स्वामी आज जेजू तुझ्या सांगलाय तुझ्या नावाने किती मागले राहू दे त्याला. जॉन मॅथ्यू 18:18 तो मुझ्या नावान दोघते काही जर एकता जर हाव त्यांच्यामध्ये असा तुझ्या नावान काही जर दोघते त्यांच्यामध्ये हाव असा मुझ्या नावान दोघते काही जर एकटा त्यांच्यामध्ये हाव असा. सोनिया या मागणी मनाच्या मागण्या जमत आम्ही इतले जण सांगता म्हणल्या तुझ्या नावात जेजूच्या नावात जेजू ख्रिस्तच्या नावात जेजूच्या नावानं जेजू रायाच्या नावानं जेजू जी दैव उपस्थिती आज हरी एक घडी एकला अनुभव जाऊ दे, अनुभव जाऊ दे. शियाराला बरा दे बरं, शिराला बरा बरा बरा, शिरा बरा ते हालेलुया. घट्ट दळा स्तुती करूया, घट्ट दळा स्तुती करूया, स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 शियाराला बरा बरा हालेलुया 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 जेजू शियाराला बरा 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 हालेलुया. पदवी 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 हालेलुया हालेलुया हालेलुया. या पार्टनर जॉईन करताना डोंपराच्या गाठी दुःख असले जेजू स्पर्श कर गुण केला. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 शियाराला बरा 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 हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Continuous स्तुति करिया, continuous स्तुति करिया, continuous स्तुति करिया. बराबर. Thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Padre, Padre Jesus, Padre Jesus, Padre Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. सकत वडो देते असं. जेजूचे सकत वडो देते असं. पवित्रत्व या मग्न संबंधित या घडी या मग्न संबंधित भवाट मारणास पवित्रत्व या घडी या संबंधित भवाट मारणास
The Holy Spirit is roaming around. The Holy Spirit is touching. Feel the presence of the Holy Spirit. पवित्रत्व अनुभव करिए. अनुभव करिए. पवित्रत्व देवाने त्यास. पवित्रत्व येते असं तुझ्याशी. रोशनी. पवित्रत्व तुझ्याशी येते असा. अमेंडा. पवित्रत्व तुका स्पर्श करता. डोंपराच्या गांठीत जाऊन करून तुका सूज पडल्या आणि एका साइडीन तुका फडाफड असा. जेजू तुझा भोग करता. जेजू तुका स्पर्श करता. जेजूक समर्पण दे. जेजूक समर्पण दे. स्तुति करते रहा. स्तुति करते रहा. डोळे दाबून राहा. डोळे दाबून राहा. पवित्रत्व याकडे बळवंत राहा. तेथे असा. अनुभव करूया. कल्वार डोंगराच्या त्या क्रूसावळान तू असाय म्हणून अनुभव कर. कल्वार डोंगराच्या क्रूसावळान तू असाय. तुझेर कसले सकत जैत वरूंक सकना. No evil powers can overtake you. You belong to Jesus. You belong to Jesus. This body belongs to Jesus. No evil spirits has power over you. You purchased for a great price. Worth a mold देऊन तो काविकते घेतला. शिराला बराबरा दे अनुभव कर. जेजूचे नाव उला मार. जेजूचे नाव उला मार. तुका सुटका मिळता या घडीये. जेजूचे नाव उला मार. तुका सुटका मिळता या घडीये. जेजूचे नाव उला मार. मरी माय या घडी तुझ्यापासून विनंती करते असा. आपल्या पोतालागे मागते असा. पाठीच्या एक साइडीन कॅश धरल्या प्रिय असा. लेफ्ट साइडीन जेजू तुका सुटका देते असा. आर्थरायटिस जेजूक समर्पण देऊन माग. जेजू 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 जेजू. John 15:4. John 15:4. John 15:4. सांजुआवचा वंजेल 15वा अध्याय 4थे वाक्य. तुम्ही मुझे तै एकवटान रवा आणि तेजना हांव तुमचे तै एकवटान रावतलो. जशे एक फांटो वाली तै एक जाऊन रावल्या करीत फळ देऊंक सकना, तसेच मुझे तै एक जाऊन रावल्या करीत तुम्ही फळ देऊंक सकना. मुझे तै एक जाऊन रावल्या करीत तुम्ही फळ देऊंक सकना. You can do nothing without धोळ्यांच्या दंप्या.
तुम्ही मुझे थंय एक जावन रावंक जाय. जेजू आज ह्या लिडर्सला हर एकल्या म्हणते सांग, abide in me and I will abide in you. If you abide in me, you will be fruitful. You will be fruitful. You will be fruitful. Say, Amen. Lord, I abide in you. I am fruitful because I abide in you. Yes, Lord You Jesus. are Thank you. abiding in me. Amen. Amen. Thank you, Without Lord you, I cannot do anything, Lord. Yes, my Lord Jesus. सोम्या तुका सोड आम्ही कितेंच करूंक शकना. सोम्या Yes, my Lord. आम्ही तुका चिपकून रावता. Yes, Lord. Thank you, Jesus. Thank you. Abide in Hallelujah. me. Abide in me. Holy Spirit is telling everyone, Yes, my abide Lord. in me. Abide Yes, in me. Lord. Abide in me. Thank you, Lord. Praise the Lord. एक सूत्र, Hallelujah. एक सूत्र जेजू दिते सा. John 15:4. तुम्ही मुझे थंय एकवटान रावा. तुम्ही मुझे थंय एकवटान रावा. तुम्ही मुझे थंय एकवटान रावा. Yes, Lord Jesus. Thank you, Jesus. आज Praise the Lord. तुझ्या Hallelujah. काळजाचेर हात दवर. आज एक घडी चित तुवें घेवचे डिसिशन जेजू थंय एकवटान रावून तू कर दिते गर्दे आसागी. Thank you, Lord. Are you taking the decisions in your life abiding in Jesus? Or when taking the decisions, you're keeping Jesus aside and taking your own decision? Hallelujah, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Are Thank you, your decisions are Jesus. spirit guided? Praise Lord. Hallelujah. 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 Thank you, Lord. Or Thank you, Lord. it Thank is you, your own Jesus. decisions? That is why you're failing. Jesus, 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 Jesus is calling you. Jesus. Abide in me. Abide in me. Abide in me. Hallelujah, Lord. Hallelujah, Lord. Thank you, Jesus. डिसिशन घेतना मात्र आम्ही हर एक वेळा सांगता, Hallelujah. जेजू हांव तुका समर्पिता. जेजू हांव तुका समर्पिता. जेजू हांव तुका समर्पिता. पण केदळा डिसिशन घेवचे टाइम येता तेदळा जेजू ना, I will do like this. I will take these steps. जावंक बरो कुटुंबा जिवितांत, जावंक बरो मग्नाच्या मतीन, जावंक बरो कामा कडेन, जावंक बरो मग्नाच्या मतीन, आमचे जमत जावंक बरो एक जमत जावंक बरो थंयसर आमी दुसऱ्यांनी खंयचे स्टेप काडला तें पळोवन आमी स्टेप काडटा आमगे. तांचे तशें बरें जाता आसा. आमी तशें केल्यार बरें जाता म्हणजे तें आसा आमगे. It is not the work of the Holy Spirit. The Holy Spirit works in a different way. Are you willing to let the Holy Spirit work in your life? The Holy Spirit can do wonderful things. Even when you are not ready, even when you are not ready for anything, even nothing is ready, can you tell Holy Spirit, Holy Spirit, I am not ready. Please take over. Please take over. Please take over. Can you? Can you? अब एक टेस्टामनी ऐकली पवित्रत्व म्हणजे एवढा असा करते असा बे सगळ्यांनी पळयला जावंक पुरो सिस्टर हेझल म्हणून
कोटा मिनिस्ट्री तई सर फादर अँटनी संगता प्रीचिंग करूंक येता आणि सुमार तई प्रीचिंग करूंक येता सिस्टर हेझल स्पेशली इनर हिलिंग मिनिस्ट्री पुरा चलयता ती तिच्या जिवितान जाल्ले एक घडीत ती एका गावात रिट्रीट दिवन गेल्ली आणि एक जाग्यार रिट्रीट जावन थंय तावन तिका आनी एका जाग्यार रिट्रीट थंयच ताच्या उपरांत आनी एका जाग्यार रिट्रीट दिवंक जाल्ली. शी वॉज टायर्ड, मस्त पुरो जाल्ले तिका, पुरा सण जाल्ले आणि ती गाडयेर बसली, इमिडिएटली गाडयेर बसली आनी एक जाग्याक बैसरली आणि ड्रायव्हर ड्राईव्ह करून वते जा आणि थंयच बसले कडेच थंयच तिका न्हीद पडले म्हूण दिसता. तेन्ना एक संभाषण ड्रायव्हर ऐकत आसा, एक संभाषण. आता कितें करचें हाका, शी इज टायर्ड, वी विल टेक ओव्हर, वी विल टेक ओव्हर. एक संभाषण त्या ड्रायव्हरान ऐकलें आणि ती त्या जाग्यार गेली आणि थंयसर मस्त लोक थंयसर त्या रेतीर कायला आणि मस्त टायर्ड जावन आसा आणि कांय करूंक जायना कित्याक ऑलरेडी कमीट करून जाला. थंयसर आल्तारीर रावन आसा ती सगळ्या लोकां मुखार आणि तिका पवित्र आत्मा सांगता आसा थंय, तूं बस, तूं बस. आणि ते म्हणाले हांव कशें बसचें, इतलो लोक पुरो उबो रावन आसा, म्हणजे हांव कितें प्रीच करूंक येता, प्रीच करता म्हणून राखून आसा, हांव कशें बसचें. पवित्र आत्मा म्हणलो बस, परत म्हणलो बस, हांव सांगता तुका बस. आणि ती बसली आणि ती मस्त पुरा आसना आसली, बसली. थोड्या वेळान ती दोळे उक्ते करून पळयता, मुखल्यान तिच्या मुखल्यान कितलो लोक आसलो सगळो पडला. पवित्र आत्म्याचें अनॉयंटिंग जालां तांकां. कितें म्हणल्यार पवित्र आत्म्यान थंयसर काम केलें. तिची टेस्टमनी तुमी सोदल्यार युट्यूबाचेर मेळोंक पुरो. ह्या कोणाक तुमकां सिस्टर हेझलाचे कॉन्टॅक्ट आसा जाल्यार कोणाय तुमी मेसेज करून चेक करया. Holy Spirit works not according to our plans, according to His plan. पवित्र आत्मा ताच्या कुशेप्रमाणे वावरता. पवित्र आत्म्याक आमी जागो दिवया. Let the Holy Spirit work in our life. Let us call the Holy Spirit. Let us believe Holy Spirit can do wonderful things. When केदला आमी आमचेच डिसिशन घेता, then we indirectly telling that we don't believe. Let's completely depend on the Holy Spirit. Let's completely depend on the Lord. John 15:4. तुम्ही मुझे थंय एकवटान रावा, एक घडीभर. परत एक पटी इलो वेळ जाल्यार म्हणना. आज पवित्र आत्म्याक आमी प्रॉमिस करया, I will let the Holy Spirit work in my life, in my family, in my business, at my work. Let the Holy Spirit work. Let the Holy Spirit work. Let's raise both the hands. दोन्ही हात आमचे वयर उबारया. थोडो वेळ पवित्र आत्म्याच्या हातान सगळे समर्पण देऊन एक घडी बसती करया. हालेलुया, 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 we surrender our lives to you. पवित्र आत्म्या आमचे जीवित तुका समर्पण देता. आमका घडीत असा पवित्र आत्म्या. We believe
डेली अपना कळीत असं पवित्रज्ञ आमच्या जीवितात वरती कामात करू शकताय. हालेलुया. थँक यू होली स्पिरिट. शियाराला bara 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 हालेलुया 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 हालेलुया. या जो म्हणजे कसे आमची या जो मध्ये वाहून नसताय पवित्र आत्म्या या सगळ्या वर्गाच्या जीवितात सगळं जीव तुझ्या कंट्रोल घे. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 Hallelujah, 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 hallelujah. You don't need to be convinced. It is the Holy Spirit who is doing the work. It is the Holy Spirit who is doing the work. You just let the Holy Spirit work. Let the Holy Spirit work. Let the Holy Spirit work. Hallelujah, hallelujah. James, let the Holy Spirit work. Let the Holy Spirit work in your life. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Idina, let the Holy Spirit work in your life. Hallelujah, hallelujah, hallelujah. Yeah, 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 yeah. Jennifer, let the Holy Spirit work in your life. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. When Holy Spirit is working, there is no need of plan B. Plan A is enough. Plan A is enough. Holy Spirit can take over that plan. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Many are feeling light. Many feeling tears falling. Many may feel the chilled experience because the Holy Spirit is touching you. Thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. तुझ्या सगळ्या समस्यांक पवित्र आत्मा आन्सर दिता. Be patient. Be patient. Be patient. कष्ट येताना आखान नका. भिया नका. Trust in Him. Trust in Him. परत क्लेम करा. John 15:4-5-6. Read it again and again and again. Let the Holy Spirit take control in your life. Let the Holy Spirit take control. Let the Holy Spirit take control. Somebody has problem. कोणा समस्येचा हृदयाच्या राईट साइडिक एका साइडिक ख्याच जाल्ल्या परी आसा, दर्द दवरल्या परी आसा. जेजू तुका रिलीज करते आसा. Mark 4:22. कितले जाणांक तांचे समस्ये मात्र दोळ्या मुखार दिसतात. पेसर्गी मिस जाता.
मार्क 4:22 क्लेम करा. तुम्ही तुका दाखवून देता. The Holy Spirit will show you. The Holy Spirit will show you. Mark 4:22. Psalm 18:27. 18:27. 18:28. Thank you, Jesus. Thank you, Jesus. जाता जाल्यार आमी सगळी दिंब्यार पडया आणि एक 10 मिनटां दोन्ही हात आमचे वयर बांद. ह्यो दैवीक काकूळचो तेरेस विशेष मागतना आज मागया आमकां करप्या मेळो दी. पवित्र आत्मो आमच्या जिवितान काम करूं. आमी त्या पवित्र आत्म्याक अवकाश करून दिवंक आमकां करपा मेळचें पासून. हसनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परीक्षणापासून या पहिल्या कणान मागया. पहिल्या कणात मागया आज आमचो भवार्थ सडच्या पासून आम्ही अनेकी सड गुण भवार्थान येवचे पासून मागया. आम्ही कितले मागणे करता कितले रेते बेता हर एका दिसा जाऊन पुरो 24 घंट्यांनी 100 घंटे मागणे ऐकता टॉक ऐकता सगळे करता पण आमचो भावार्थ वाढतेत ना. आमचो भावार्थ वाढतेत ना. आज आम्ही हेरा लागी इसारच्या बदलाक आमचे काळीस उक्ते करून पळया आमचो भावार्थ कितलो असा. आमचो भावार्थ कितलो असा. हांव कितें पुरो ऐकले कितें पुरो मागण्यात ऐकले कितले पुरो टॉक ऐकले. आज देवाचे उतर आम्ही कितले रिपीट केले त्या उतरा प्रमाणे म्हजो भावार्थ दिसून येते असा की हर एका दिसा आज मागया पवित्र लागे ती कृपा सगळे दादले सांगता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या पुरुषांची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाप्पा. हसनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अतिथी मोगाच्या पुताची तुझ्या सम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची रगत आत्मो आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परीक्षणापासून या दुसऱ्या खंडात आमचे कुटुंब समर्पण देऊया. जॉन 15:4 परत एक पटी आज देवाचे तर म्हणता मुझे तई तुम्ही मुझे तई एक जाऊन राहा. तुम्ही मुझे तई एक जाऊन राहा. तुम्ही मुझे तई एक जाऊन राहा. इवन आमच्या कुटुंबात असले समस्या परिहार करताना तुम्ही मुझे तई एक जाऊन राहा. जेजूचे मागणे करचे एका सायडीन पण अनेका सायडीन भरपूरचे अनेका सायडीन हांव कितले सांगल्यार ऐकना कितले सांगल्यार ऐकना कितले काले केल्यार ऐकना. आज तांकां सांगले हांकां सांगले कितें सांगल्यार ऐकना. लेट द होली स्पिरिट टेक कंट्रोल. मागणे करा भरपूरचे राहा. आज तना ती काले चिंतात मागणे केल्ले काही वेता काले मागणे करतात. काही असं भावार्थ आज ताचो भावार्थ आणि एकलोसो भावार्थ आमच्या कुटुंबात असलोसो भावार्थ आम्ही करच्या आमच्या ऍक्टिव्हिटीज आमच्या ऍक्शनद्वारे तो वाढते असा की उणे जाते असा. मागण्या येऊनची मागण्या येतात की नाही पयस वते असत.
आज पवित्र प्रेसारता, आज आमचे कुटुंब पवित्र आत्मताच्या कंट्रोला काल घेऊन दे म्हणून मागे सगळ्या स्त्रिया सांगता म्हणूया येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. घट्ट तळ्यान येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आणि सगळ्या संसाराची कापूर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. येशूच्या कठीण कष्टांच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. सासनाच्या शासनाच्या बापा हम तुका भेटयता तुझ्या देवाच्या देवाच्या पुत्राची पुत्राची सौम्य आणि सर्वोत्तम जेजू ख्रिस्त पोट आणि रगत आणि देव पाहून आमच्या बद्दलच्या आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या संसाराच्या परीक्षा परिपूर्ण या तिसऱ्या खणात दोन्ही हातांच्या वैर उभारया. आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण देऊया. आमच्या भुरग्यांची खंयच्याय परिस्थिती असू दे दोन्ही हातांच्या वैर उभारया. आमच्या भुरग्यांक आमच्या दोळ्या मुखार हाडया. आज एकावय जाऊन बापय जाऊन आज तुझ्या मतीन समोर आयडिया तुझ्या भुरग्या विषयी असतात. You have many ideas about your child. He may be grown up, she may be small, she may be writing her exam, whatever. कितेही जावंक पुरो, wherever she may be, wherever he may be, you have many ideas about your child. समार आयडिया तुझ्याकडे असतात तुझ्या भुरग्या विषयी. You want him to be number one in everything. Yeah, that is every parent wants. Every parent wants. But let's ask the Holy Spirit. Let's ask the Holy Spirit. Holy Spirit can make him or her number one. पवित्र समर्पण दे. Oh Holy Spirit, take control of my child. Today, my child is going to school. Today, my child is going to going for interview. आज मुझे भुरगे कमर पे तेसा. Holy Spirit, you go with her, go with him, go with my child. Holy Spirit, you take control of my child's action. मुझ्या भुरग्याच्या action तू control घे. Holy Spirit, you anoint him, anoint her, anoint them, anoint them. Don't grumble, don't grumble, don't grumble. Stop grumbling, stop grumbling. Give it to the Lord, give it to the Holy Spirit. दोन्ही सगळे दादल्या सांगता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात. आमच्या सगळ्या संसाराची काकुळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर हिफात.
आमची आणि सगळ्या संसाराची कापडणी बाप्पा संसाराच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा हम आमच्या आमच्या समय आणि आमच्या सुनी आमच्या संसाराच्या संसाराचे संसाराचे मोने देव म्हणून आमच्या आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या दोन्ही हातांचे वैरुबारिया या चौथ्या खंडात विशेष आमचे कामाचे एरिया आणि आमचे फायनान्शियल एरिया, वर्क एरिया आणि फायनान्शियल एरिया पवित्र आत्म्याच्या हातांत समर्पण देऊया. आज आमच्या कामाकडे कितीही समस्या असू दे, कोण काम ना जाऊ दे, थँक द लॉर्ड. कीप थँकिंग द लॉर्ड, कीप प्रेझिंग द लॉर्ड. आज तुका किती काम ना जाऊन परो, या कामाकडे कितीही समस्या असतात जाऊन परो, कीप प्रेझिंग द लॉर्ड. अर्घ देते राह, स्तुती करते राह, स्तुती करते राह. थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस. तुझं बॉस तुका इरिटेट करता जाऊन परो, तुका जाऊन परो सगळा मुखार तुका उलयता जाऊन परो. थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू, थँक यू जीसस. आज फायनान्शियल सिच्युएशन तुका प्रॉब्लेम तुका भायर येवंकूच जायना, येवंकूच जायना. सांग थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस. सांगते राह, थँक यू जीसस, सांगते राह, सांगते राह, सांगते राह. थँक यू जीसस. जोब 42:12 सर्वेस्परान जोबाच्या आदल्या दिसांचेर गल्ले प्रास पुढल्या दिसांचेर चड आशीर्वाद गले म्हणटा देवाचे उतर. तू केन्ना स्तुती करते रावताय, तुझ्या जिवितांत मुखल्या दिसांनी चड आशीर्वाद देवान येतात. जोबान देवाक अर्घ दिते रावलो, सैतान आशेलो, सैतानान सगळे ट्राय केले, ताणे देवाक फुटबॉलाचे म्हणून, ताणे देवसरान सगळे ट्राय केले, ताणे देवाचे शिराक केले जे म्हणून ताचे कोण बायले मुखात सांगोक लायले, पूण जोबान देवाची स्तुती केली. ही प्रेज द लॉर्ड ऑलवेज, ऑलवेज, ऑलवेज. आज त्या समयाची स्तुती करे, कंटिन्यू स्तुती करते राहा. हाबाकुक म्हणालो, सगळे म्हणजे असले सगळे वेळारी हांव देवाची स्तुती करता. आय विल प्रेज हिम. आज आमचे कामाचे एरिया, विजाचे समस्ये, फायनान्शियल एरिया, त्या समयाच्या हातात समर्पण देव. सगळे स्त्रिया सांगता म्हणून घट्ट तळ्यात कितल्या माईक अनम्यूट करून होता, माईक अनम्यूट करूया. सगळे स्त्रिया सांगता म्हणून म्हणा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. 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 या अक्षयच्या कणात सगळे आम्ही दिंबेर पड्या, दोन्ही हातांचे वैर बार्या विशेष रान माग्या. या गडिये विशेष समर्पण देऊन माग्या. आमचे सगळे मागण्या जमत समयाच्या समर्पण देऊया, सगळी गरजमत समयाच्या समर्पण देऊया, समर्पण देऊया. विशेष रान सगळे गल्फ रिजन त्या समयाच्या समर्पण देऊया. सगळ्या त्यांचा असल्या सगळ्या राष्ट्रांच्या वडिलांक समयाच्या समर्पण देऊया, पॉलिसी मेकर्स समयाच्या समर्पण देऊया, सगळे जो त्या समयाच्या समर्पण देऊया.
आज विषय तर दोन्ही हात वर उभारन माग्या कसे आम्ही स्तुती करताना जेरिकोचे कसे त्या इस्रायल पर्जन स्तुती करताना जेरिकोचे ते वडद कसे कोसलत पडले. आज आमच्या स्तुते वेळा आमच्या मागण्या वेळार हरी एक वडद कोसलन पडचे बसत माग्या कितल्या आमच्या लाईक मागो कसाला बिगड गरसम बसत हरी एका पिढे स्थांक समाजात समर्पण कितल्या पैनर वेचे असा कितल्याची पैन स्टक झाला भुरगी एक कडे कुटुंब एक कडे बिगड सगळ्या स्टक झाल्यात कितल्यांचे प्लॅन आज एक पोस्टपोन जाते असं सगळे समाजात समर्पण देऊन सगळे सांगाता म्हणून सगळे कडा माईक सगळ्या माईक अनम्यूट करून जातो अनम्यूट करूया सगळे सांगाता म्हणून घट्ट झाला म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामध्ये जेजूच्या कठीण कष्टाच्या आज भवात सडायलाय आज तुझे डिपेंड राहून कष्ट केले आज तुका अर्घ महिमा स्तुती आराधना या हरी एकल्याच्या मुलग्याच्या जीवितात आशीर्वादांची सदैव नियमित तुझ्या जेजूच्या नामात आज विशेष राहतोची सकत हे सगळे मुलगे या युट्यूब असेल किती जण जॉईन झाले आता माकोड असतात पिटिशन केलं असतात तेव्हा हरी एक तुझ्या मुलग्या या झूम असेल किती जण जॉईन झाले आता 1 लाख तुझे सगळे नाव तुझं नाही बाप्पा ते हरी एकला तो स्पर्श कर आजच्या दिवसात पवित्र त्यांचा सलन वरंदी आज बाहेर बेतर वेता तूच पवित्र त्यांचे संगत रावण त्यांना गाईड करून दे हर एका पिढीच्या सुटकाला बोदे तुझे पवित्रने बळवून नवन मक्का आमेन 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 सगळे संगत आम्हाला म्हणूया उघडास्तव ये बोल यावखार म्हणे तुझा आधार बघलो तुझे मध्याचे सुदलो कोणपणी मकळ सांगेलो म्हणजे सैकव हे पाचने देर कांगे तुझ्याकडे येतात यावखारी चावखारी तुझ्याकडे येतात भक्ती आणि खंतीस तुझ्या मुखार राहतात निसल्ल्या देवताचे माये जे मान्य तिरस्कार करे नका पण तुझे काकुळती मुझे आमेन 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 नमान भरिये कुरपेन भर लेख सोमे तुझे सुवाय असा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फॉर जेजो देवाचे आता मरणाच्या वेळा महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड आज वेळ झालो पवित्र आत्म्या कमी अर्घ दिया आमचं किती वेळ वय सकल झालं रे पवित्र आत्मा त्याच्या कंट्रोल काल घेतलो आज विशेष सरानं हरी एका दिवसा सांजेर 10 आणि 11 वरा 1 घंटो इंडियाचो टाइम 10 आणि 11 वरा राती इंटरसेशन असा जॉईन जाय मोगाचे नो 7 जण तुम्ही जॉईन जाय अर्धो घंटो सोम्या आमका इतले केला इतले रक्त असा कितले जणांक आमच्या मागण्याची गरज असा मोगाचे नो जॉईन जाया सांगाता म्हणून माग्या सगळ्या संसारा शांती समाधान विस्तारच्या पासून माग्या 10 आणि 11 वरा इंडियाचो टाइम कुवेटचो टाइम 7:30 8:30 दुबईचो टाइम 8:30 9:30 कोणाक तुमची टेस्टमनी दिवंक आसा कोणाक हे मागणे इंटरसेशन झूमाचेर आसा कोणाक झूमाची लिंक जावंक आसा तशेंच पिटिशन धाडूंक आसा तर इंडिया तावन या तिसऱ्या कंट्री तावन
Asian country या मिडल ईस्ट that चले 9900332411 या नंबराक तुम्ही दडा कोण कॅनडा तावन या US तावन पिटिशन दडून कसा त्या टेस्टमनीज दडून कसा ते 403382028 या नंबराचे तुम्ही दंडिया तसेच या जमतच्या हर एका गरजा बसो तुम्ही मागा देव तुमका हर एक लाईन सदीस आशीर्वादाने कृपेने बसान बरदी. Praise the Lord. God bless you. Praise the Lord. God bless you. Thank you, brother. Praise the Lord. God bless you, brother. Praise the Lord.